सागरी पर्यटनाबरोबरच गोव्याच्या धर्तीवर कोकणात डोंगरी म्हणजेच वनपर्यटन आराखडा तयार करण्यात येत असून लवकरच तो कोकणात राबवण्यात येईल अशी घोषणा आपल्या वाढदिनी खासदार विनायक राऊत यांनी केली आहे। त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे चीफ रिपोर्टर संदीप देसाई यांनी। सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचे लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार विनायक राऊत साहेब यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण दोन्ही जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची या ठिकाणी शुभेच्छांसाठी गर्दी झालेली आहे। गेल्या 6 वर्षात जो हा प्रवास आहे या कोकणातील तो कशा प्रकारचा होता तर खासदार साहेबांशी थेट आपण बोलूया। खूपच आनंददायी असा प्रवास आहे। 100% समाधानी जरी नसलो तर प्रत्येक दिवस हा म्हणजे आनंदाचा आहे। सुदैवाने हे सगळे जुने सहकारी पुन्हा एकदा शिवसेना परिवारामध्ये आलेले आहेत। केसरकर साहेब आहेत, सतीशराव आहेत, संजयराव आहेत आणि हे सगळे जुने जाणते पूर्वीचे जे सगळे होते ते पुन्हा एकदा शिवसेना परिवारामध्ये आलेले आहेत। त्यामुळे हे काम करत असताना एक वेगळा आनंद आहे। आत्ता तरी म्हणजे कोणतेही टेन्शन तर नाहीच, परंतु ह्या सगळ्यांकडून वेगवेगळ्या पद्धतीचा मला जो अनुभव मिळतो त्या अनुभवातून मला पुढे चालण्याचं एक चालना मिळते आणि त्यामुळे मी जरी आता खासदार असलो तरी सहकार क्षेत्रामध्ये सतीश सावंत यांचा खूप मोठा अनुभव आहे। अण्णा केसरकर तर आमचे फाउंडर मेंबर शिवसेनेचे या जिल्ह्यातले आहेत। संजय पडतेंसारखा खंदा साथीदार आहे। योगायोगाने वैभवराव नाईक आमदार म्हणून ते माझ्याशी कधी आमदारकीच्या रुबाबामध्ये कधी वावरलेच नाहीत, सच्चा मित्र म्हणून वावरलेले आहेत। दीपकभाई केसरकरांसारखा अत्यंत सोज्वळ आणि एक चाली माणूस एक खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य लाभतात आणि त्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना ह्या सगळ्यांच्या सहकार्यातून अनेक प्रकारच्या योजना या ठिकाणी आणायचा प्रस्तावित करत आहोत। सुदैवाने यावेळेला विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये कोकणच्या संदर्भात दोन्ही सभागृहामध्ये चर्चा झाली आणि दोन्ही सभागृहामध्ये चर्चेला माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी उत्तर दिलेलं आहे आणि कोकणातला नियमितपणे कर्ज भरणारा जो शेतकरी आहे त्यालासुद्धा माननीय सतीश सावंत साहेबांची इच्छा होती की किमान 50,000 रुपये तर त्यांना नियमित कर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहनात अनुदान मिळावं आणि ज्यावेळेला उद्धवजी आले होते त्यावेळेला सतीश सावंत साहेबांनी सुद्धा त्यांना सांगितलं होतं आणि मला खात्री आहे की आजसुद्धा सतीश खूप आनंदात असेल की 50,000चं प्रोत्साहनात्मक अनुदान केवळ सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या 2 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्याचं संपूर्ण श्रेय सतीश सावंत यांना द्यावं लागेल, माननीय उद्धवजींना द्यावं लागेल, माननीय अजितराव पवारांना द्यावं लागेल। पण माननीय मुख्यमंत्री म्हणा किंवा वित्तमंत्री अजितराव पवार ह्या दोघांनी विधानसभेमध्ये उत्तर देत असताना कोकणच्या विकासाच्या बाबत कोणतीही कंजूसी करणार नाही आणि सिंधुरत्न समृद्ध विकास योजना ह्या योजनेला सुद्धा ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये किमान 150 300 कोटी रुपये येत्या काही दिवसामध्ये येतील आणि चांदा ते बांधा ह्या योजनेमध्ये प्रस्तावित केलेल्या ज्या योजना ह्या सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेमध्ये बसवल्या जातील। पण त्यामध्ये आम्ही प्राधान्याने दुग्ध व्यवसायाला खूप मोठं प्राधान्य देऊ इच्छितो। आजसुद्धा माझी त्या संदर्भात चर्चा झाली, परवाच्या दिवशीसुद्धा झाली। ह्या जिल्ह्यामध्ये दुग्ध विकास वाढवत असताना दूध उत्पादकांना त्यांच्या त्या दशकृषीमध्ये चिलिंग प्लांट कसं उभं करून दिलं जाईल ही एक संकल्पना तीसुद्धा सतीश सावंत यांची आहे। संग्राम प्रभुगावकरांसारखा एक अभ्यासू माणूस आहे, अतुल रावराणे आहेत, आमचे संदेश पारकर आहेत, हे सगळे जुने जाणती मंडळी, हे खूप भाई गोवेकर आमचे आहेत। ह्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण नवीन संकल्प आणतोय। सुदैवाने राज्य सरकारकडून चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे। कालच माननीय मुख्यमंत्र्यांनी कोस्टल रोडसाठी निधी जाहीर केलेला आहे, त्याचा पहिला टप्पा 600 कोटी दिलेला आहे आणि एकूण 3,500 कोटी केवळ कोस्टल रोडला महाराष्ट्र सरकार देणार आहेत। सुदैवाने गडकरी साहेबांनी सुद्धा तेवढाच हिस्सा देण्याचं आम्हाला शब्द दिलेला आहे आणि 2 दिवसापूर्वीच लोकसभेमध्ये सुद्धा चर्चा झाली। त्या चर्चेच्या अनुषंगाने सुद्धा चिपी विमानतळाचा म्हणजे सिंधुदुर्ग विमानतळाचा प्रश्न मी मांडला होता। तिथले केंद्रीय मंत्री एव्हिएशन मिनिस्टर जे आहेत पुरी साहेब त्यांनीसुद्धा हा विमानतळ ह्या मेमध्येच चालू करण्याच्या संदर्भात आम्ही प्रयत्न करतो। 1 मे हा टार्गेट राज्याने केंद्र सरकारने ठरवलेला आहे, त्याच्या अनुषंगाने संबंधित ठेकेदारांनी सुद्धा काम चांगल्या पद्धतीने चालू केलेलं आहे। त्यामुळे ह्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला एक सर्वांच्या सहकार्याने आम्ही हात घालायचा प्रयत्न केला आहे, तो नक्की यशस्वी होईल अशी मला खात्री आहे।
ते हा संपूर्ण विषय 6 वर्ष आपण काम करत असताना एक सर्वसामान्यांचा खासदार अशी आपली ओळख झाली. प्रत्येक आज व्यक्ती आपल्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी पोहोचतोय. त्याबद्दल हे जे प्रेम आपल्या लोकांकडून मिळतं त्याबद्दल आपण काय म्हणा? हे माझ्या आईवडिलांचं आणि बाळासाहेबांचं भाग्य आहे. नक्कीच. यापुढील साहेब आपली वाटचाल कशा पद्धतीने असेल? कोकणसाठी खास अशा संकल्पना आपण काही मनामध्ये ठेवलेल्या आहेत का? कोकणच्या संकल्पना मी स्वतः माझ्या मनाने राबवण्यापेक्षा माझे हे जे सहकारी आहेत, जुने जाणते मंडळी जी आहेत त्या मंडळींना बरोबर घेऊन ते राबवणार आहेत. सुदैवाने ह्या जिल्ह्यातल्या मच्छीमारांच्यासाठी सुद्धा त्यांचा 5 कोटी डिझेलचा परतावा हा सुद्धा येत्या 1-2 दिवसामध्ये रिलीज होणार आहे. परवाच्या दिवशीच मी आणि माननीय वैभव नाईक आणि दीपकभाई केसरकर, असलम शेख साहेब आहेत, त्यांना भेटलो आणि त्यांनी सुद्धा ताबडतोब वर्ग करण्याचं ठरवलेलं आहे. पर्यटनाच्या अनुषंगाने खास करून मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी वलसा नायर जे आहेत त्यांना निर्देश दिलेले आहेत की त्या 2 महिन्यामध्ये मला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या पर्यटनाचा एक व्यवस्थित आराखडा बनवा आणि माझ्यासमोर द्या. आज सुदैवाने वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं फिश ॲक्वेरियम करणारी म्हणजे छोट्या स्वरूपामध्ये म्हणजे एक 20-25 एकर जमिनीमध्ये करणारी मंडळी आहेत, तीसुद्धा आलेली आहेत. आणि त्यामुळे मच्छीमार असो, बागायतदार असो किंवा शेतकरी असो, ह्या सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीने सरकारी योजना कशा उपलब्ध करून देता येईल आणि त्याच्यातून त्यांचा आर्थिक स्तर कसा वाढवता येईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. सामायिक सुविधा तर आहेच, रस्ते आहे, विमानतळ आहे, रेल्वेमध्ये सुद्धा अजून वाढ करायचे आमचे ठरलेलं आहे. काही नवीन गाड्यासुद्धा येतीलच अजून. त्यामुळे ह्या कनेक्टिव्हिटीच्या ज्या सगळ्या सोयीसुविधा आहेत त्या अधिक उपलब्ध झाल्या तर ह्या जिल्ह्याचा एक विकास जो आहे तो अधिक चांगल्या पद्धतीने डेव्हलप करता येईल. कोकण पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा किमान 100 कोटी रुपये देण्याचा शब्द माननीय अजित पवार साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा कोकणातल्या ह्या दोन्ही जिल्ह्यांना एकही नवीन पैसा कोणत्या गोष्टीला कमी पडणार नाही ह्याची दक्षता ज्या वेळेला सरकार घेते त्यावेळेला आमची लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे की एवढ्या सगळ्या अनुभवी मंडळी आमच्याबरोबर असताना त्यांच्या माध्यमातून समुद्र पर्यटनाबरोबरच डोंगरी पर्यटन जो आहे, वनपर्यटन जो आहे तो आराखडासुद्धा आता महाराष्ट्र सरकार बनवतं आहे. त्यामुळे पर्यटनाच्या माध्यमातून गोव्याच्या धर्तीवर ह्या जिल्ह्याचा आर्थिक स्तर उंचावण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. नक्कीच या ठिकाणी वनपर्यटन, डोंगरी पर्यटन, सागरी पर्यटन या सगळ्या गोष्टींना समवेत घेऊन सिंधुदुर्गला एक नव्या आणखी उच्च स्तरावर नेण्यासाठी आपले खासदार साहेब प्रयत्नशील आहेत. संपूर्ण कोकणात नुसतं खासदार म्हणजे आपला माणूस अशी ज्यांनी ओळख केली ते आदरणीय या ठिकाणी राऊत साहेब. या ठिकाणी राऊत साहेबांना सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीने सुद्धा आज वाढदिवसानिमित्त आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.